गाव ठिकाणी यूट्यूब चॅनलवर तुमचं सकाळी सकाळी स्वागत करतोय. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या गाव ठिकाणी या टीमकडनं. आणि आज आहे दिवाळी पहाट. तर आजचा एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो कॅरेट फोडण्याचा. सकाळी मस्तपैकी आंघोळ उठणं लावून मस्तपैकी आंघोळ केली आणि आता आपण कॅरेट फोडायला आलो आहे. हा आमचा मांड आहे आणि मांड बघू शकता. आमचं समीर दादा आहे निवेद दाखवता आपल्या मांडात. मस्तपैकी लाडू आहे, शंकरपाळी आहे, चकली आहे, फरसाण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा पोहे. आज आमच्याकडे वडील येणार तर पहिला आधी हे करून घेऊया. हे कॅरेट असं ठेवतात आणि डाव्या पायाच्या असं फोडायचं आणि मग यातल्या बिया काढून आपल्या देवाला लावायचं आणि एक आपल्या आणि थोडंसं खायचं ना रे. तर अशी ही आपल्या दिवाळी पहाटची सुरुवात झालेली आहे. तर ह्यानंतर एक मस्तपैकी आपले वडील येणारच, ते तुमका दाखवणार ह्या व्हिडिओमध्ये. आजच्या ह्या दिवाळीच्या पहिल्या दिवशी काय केलं जातं आमच्या गावात, आमच्या वाडीत, तर ह्या व्हिडिओमध्ये तुमका बघूक मिळत. ह्यो व्हिडिओ असंच पूर्ण बघा आणि ह्यो व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गाव ठिकाणी या चॅनल का जास्तीत जास्त प्रेम द्या. चला तर व्हिडिओ का सुरुवात करूया. तर आम्ही सगळे होय वडिलांची वाट बघताव. वडील अजून येले नाहीत. म्हणजे आज आमचे वडील होय आमच्या प्रत्येकाच्या घरी येणार. त्याची पूजा केली जाते, त्यांचा पाया पडला जाता घरातले सगळे मंडळी आणि त्यांका पोहे आणि लाडू फराळ दिलो जातं त्या वडिलांका. अशी ही आमची प्रथा. तर आता आम्ही सगळे त्यांची वाट बघता आहोत. गजाननांकडे हे बघा आमची वाडला. आज मस्तपैकी त्यांची पूजा केली जाईल. सगळे घरातले मंडळी पाया पडतील आणि त्यांच्या हातात पोहे आणि लाडूचा खायला देणार. पोहे आणि लाडू घरात पहिल्यांदा आमच्या वडिलांका आता हे हातात तेल घेऊन मस्त केसांपासून अंगाला तेल लावलं जातं. गंध आणि टिळा लावून तो फूल दिला जातो.
ढोल पथक रवळनाथ ढोल पथकाच्या ट्रॉफ्या हे सडा तिथे ढोल स्पर्धा झाल्या होत्या तिथे 2 वर्ष सलग प्रथम क्रमांक पटकावलेला इथे असतात आमच्या ट्रॉफ्या. सकाळ झाली आणि हा फराळ आम्हाला पण खायला दिला जातो प्रत्येक घरात आणि ती मजा असायची पिशवी घेऊन फराळाक होता प्रत्येकाच्या घरी. पंकजाचा आणि माझा घेतला पंकज मी सांगतो बसून घ्या काय देणार नानच आणला फक्त आमची पावन देते डब्यातले जा दुकानचे जा काय करतात बसले पण उलटे दार लावून ये हा उलटे सुलटे तुम्हाला माहिती आहे ना इथून पर्यंत थोडी जावं म्हणजे
आमच्या आज मुंबईवाले हयलेले आहोत खास दिवाळीसाठी. लोक दिवाळी नाही गावावरनं मुंबईत दिवाळीत जातात, पण आमच्या हौशी कलाकार मुंबईवरनं गावी दिवाळीसाठी इलेले आहेत आणि खास आमचे वडील इलेले आहेत आणि त्या कार्यक्रमात ते हजर. दाजीकडनं तुमची शूटिंग जात आहे का कंजू जागे बाबा तिकडे आणता खुर्ची दे ती गाडी आहे हा, खुर्ची काढली. पाच किलोच्या कलर काढून आणलं काय करणार मग त्या प्रियावर गेलंय वाटतं जवळ भेटेल झालो ला उडला आवाज येतो नाही उडला वा जबरदस्त. अरे चपली हा निर्भर आहे का पण होतो.
अरे काय भेंड्या काय कामात की नको सगळ्यांना त्रास देत राहू बघ बघ रोड बनवून घेतलेला तू बस बस होंडाळतात आज लहान झाले तुला घ्या करून ठेवला ठीक बोललो गावचा घे तयारी केला नाही अरे तू मस्त चण्याचं पीठ ठेव गावात अरे नाही वेळ नाही ना रे चण्याचं पीठ कुळदाचं पीठ दाण्याचं सगळे वडील गिरण नाही कांदे फॉर्म विरोध दरवर्षी देतो काय घंटा नाही समजत काय पण होता हे अन्न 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 जातो पाया पड पाय पाणी
पुढे ये पुढे तू नको काय जा हे जा चकली जाऊ गो चकली जाऊ उकडी किती करतो मावळे झोपलेली आहोत आणि हे आहे सुंदर काम आणि सिंधुदुर्ग किल्ला सोहम घाडी यांच्या घरी खूप सुंदररित्या त्याने किल्ला बनवलाय आणि हे पूर्ण टीम आहे, त्यांचं टीमवर्क आहे. आणि खरंच म्हणतात ना ते मोबाईल पासून अलिप्त आणि हे तुम्ही बघू शकता हा त्याने पूर्ण किल्ल्याला गोल असा तो समुद्र आणि त्याचा ही तटबंदी असा हा किल्ला त्याने उभारलाय. खूप जबरदस्त असं काम दिवाळीत. सो ही किल्ला बनवण्याची कल्पना तुझ्याकडे कशी सुचली तुला? दरवर्षी बनवतो. तर आज म्हणजे तो सिंधुदुर्ग किल्लाच बनवायचा कसं काय हे केलंस? विजयदुर्ग किल्ला का नाही बनवलास? ओके, म्हणून मस्त छान बनवलायस. चारी बाजूने समुद्र दाखवून आणि ते पाणी वगैरे सोडून हे केलंयस. थीम खरंच जबरदस्त आहे. आणि हे किल्ल्याची माहिती कुठून जमा केलीस तू? युट्यूबद्वारे. अरे वा, छान. मोबाईलचा उत्तम उपयोग सोमने केलाय आणि प्रॉपर मावळे सिंहासन, शिवाजी महाराजांचं सिंहासन, अश्वारूढ असं ते मूर्ती आहे. त्याचप्रमाणे इथे त्याने हे दाखवलंय आपला तोफ आणि इथे श्री शंकर मंदिर, शिवाजी महाराज मंदिर आणि हे प्रवेशद्वार आहे. बाहेर घोडा आहे, हत्ती आहे, वाघ आहे. खूप छान, उत्तम उपक्रम, जबरदस्त. आणि ही पूर्ण माहिती आहे आपल्या किल्ल्याविषयी. सिंधुदुर्ग किल्ला आहे. मालवण बंदरापासून पश्चिमेस सुमारे 1.6 किलोमीटर कुर्टे नावाच्या बेटावर हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जंजिरा येथील सिद्धी, मुंबईचे इंग्रज आणि गोव्याच्या पोर्तुगीजांना पायबंद घालण्यासाठी सिंधुदुर्गाची उभारणी केली होती. शिवरायांच्या आरमाराचे हे प्रमुख केंद्र होते. किल्ल्याच्या मुख्य भागात 33 बुरुज असून तटाची उंची 10 मीटर आहे. महाद्वारापासून आत गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य मंदिर आहे आणि हे मंदिर छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात बांधले. याचबरोबर अजून काही छोटी मंदिरे, दूध बाव, दही बाव, साखर बाव अशा गोड्या पाण्याच्या विहिरी किल्ल्यावर आहेत. म्हणजे हे खरंच खूप आश्चर्य आहे. चारी बाजूने समुद्र पाण्याने वेढला आहे आणि पाणी आपल्या समुद्राचं पाणी खारं. पण आपल्या किल्ल्यामध्ये ह्या 3 विहिरी अशा आहेत की ज्याच्यामध्ये गोडं पाणी आहे. ही शिवाजी महाराजांची काय म्हणावी लागेल, एखादी जागा त्यांनी सिलेक्ट करण्याचं जे काय त्यांच्याकडे ताकद होती ते हे. लाटांमुळे किल्ल्यांचे तट, बुरुज असा काही भाग ढासळला आहे, पण स्वराज्याच्या आरमारी दलाची साक्ष देणारा विलोभनीय असा हा किल्ला आज डौलात उभा आहे. जय शिवराय. खूप जबरदस्त असं वर्क.
आणि हे आहेत आमच्या आयफोनचे मालक. आज सकाळीच मुंबईतून इलेले आहेत. आमचे वडील इलेले आहेत त्यांच्या भेटीसाठी खास मुंबईवरून. आता या वाडीतला ह्या लास्ट घर. आता मस्तपैकी वडिलांची काही पूजा होत आणि मग वडील आपापल्या घरी जातील. दीदी दीदी तू फोटो मारता फोटो काढ. This is not fair. शेवट घरा आणि अशा प्रकारे हे आमचे वडील आमच्या प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरात येले होते. आणि जो दिवाळीचा पहिलो दिवस आणि पहिल्या दिवसाची ही आमची पिढ्यानपिढ्या चालत आलेली रूढी परंपरा की वडील येतात घरी मग त्यांना तेल वगैरे लावून व्यवस्थित त्यांचा हा आपला फराळ दिला जातो. चकली लाडू पोहे असा. आणि मग प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला फराळ दिला जातो. आणि असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमची ही रूढी परंपरा कशी वाटली, आमचा दिवाळीचा पहिला दिवस हा जो साजरा केला तुमका कसं वाटलो हे आमका कमेंट्स करून कळवा. आणि हो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कोणी चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, टाटा. Peace.